मित्रांनो, आपण अतिशय कष्ट करून व्हिडिओ बनवतो. शूटिंग असेल, एडिटिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टी करून आपण व्हिडिओ बनवतो आणि चॅनलवरती अपलोड पण करतो. जसं टायटल, डिस्क्रिप्शन, टॅग्स हे आपला व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी आवश्यक आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका थंबनेल ही निभावत असतं. कारण यूट्यूबवरती ज्यावेळेस सर्च करत असताना व्ह्यूअरच्या समोर जे काही समोर येतं ते प्रथम थंबनेल येतं. त्यामुळे थंबनेल आकर्षक पद्धतीचं जर बनलं तर आपल्या व्हिडिओवरती क्लिक ऑटोमॅटिक व्ह्यूअर करतो आणि एक बार म्हणजे आपल्या व्हिडिओपर्यंत आणण्याचं काम हे थंबनेल करत असतं. आणि व्हिडिओमध्ये आल्याच्यानंतर मात्र मग पुढे तुमचा कंटेंट जर त्या व्ह्यूअरला आवडण्यासारखा असेल तर तो पुढे कंटिन्यू पाहत चालेल. परंतु व्हिडिओपर्यंत खेचून आणण्याचं काम हे थंबनेल करत असतं. त्यामुळे थंबनेलला विशेष महत्त्व आहे. आकर्षक थंबनेल कसं बनवायचं ते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर आपण वेळ न घालवता थंबनेल कसं बनवायचं ते पाहू. तत्पूर्वी मी जाधव यांके. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी यूट्यूब संदर्भात पूर्ण माहिती मिळत असते आणि हा व्हिडिओ आवडला तर शेवटी लाईक मात्र निश्चितपणे करा. तर चला पाहू थंबनेल कसं बनवायचं. कॅनव्हावरती क्लिक करा. आपल्याला थंबनेल कसं बनवायचे ते पाहायचं आहे. नंबर 2ला सोशल मीडियावरती क्लिक करा. वरच्या लाईनला असं पुढे ढकलत चला. या ठिकाणी यूट्यूब थंबनेल आलं त्यावरती क्लिक करा. यानंतर आपण यापैकी कुठलं एखादी सिलेक्ट करू शकतो आणि या ठिकाणाहून सुद्धा फ्रीमधलं घेऊ शकतो किंवा मग आपण या ठिकाणी आपलं स्वतःचं डिझाईन करायचे तर आपण या ठिकाणी स्वतःचं डिझाईन स्वतः तयार करू शकतो. तर आपण स्वतःचं डिझाईन सध्या तयार करून बघू. यावरती घेतलं तर का सोपं काम आहे का आवड विषयी आपण वाटलं तर आपण तेही बघू. आधी ब्लँकला बघू आपण. या ठिकाणी आपल्याला एक आपल्या समोर जी स्क्रीन तयार ओपन झाल्याच्यानंतर नंबर 3ला गॅलरीमध्ये यायचं आहे किंवा या ठिकाणी जर आपल्याला कुठलं चित्र आवडत असेल तर आपण ते चित्र घेऊ शकतो. पण आपल्याला तयार कसं करायचं दाखवतो असल्यामुळे मी दाखवतो तुम्हाला. गॅलरीमध्ये जा. आधी प्रथम गॅलरीला ओपन करा. गॅलरी ओपन झाल्याच्यानंतर आपल्यासमोर काही पिक्चर्स येतील. त्याला स्क्रोल करत खाली चला किंवा आपण एखादी बॅकग्राऊंड निवडू शकतो. काळं निळं असं काही निवडलं तर ते उत्तमच राहील. तर हे ब्लँक काळं आहे, आपण ते निवडू. आपण ते निवडलेलं आहे. या ठिकाणी ते ओपन होईल. झालं. तर ह्याला असं बोटानं ठेवून त्याला झूम वगैरे असं ॲडजस्ट करून घ्या. साईडची जी टिंब बटन आहे ह्याला दाबा आणि असं बाहेर ओढत चला. परत ह्याला थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. तुम्हाला हे करता येईल. तुम्ही करायला जाऊ की याच्यानंतर लक्षामध्ये येतं काय करायचं ते. आणि मग कुठे साईडला बटन दाबून द्या. ओके झालं. खाल्ल्या साईडला प्लसचं बटन दाबा. आता यावरती आपल्याला लिखाण करायचं आहे. तर खाल्ल्या साईडनंच 2, 3, 4 नंबर असं बघा स्क्रोल करत या. पुढल्या साईडला तुम्हाला टी दिसेल टेक्स्ट. त्या ठिकाणी आपल्याला नाव लिहायचं आहे. तर आपण या ठिकाणी लोगो कसं तयार करायचा आपण हे असं हे लोगो तयार कसा करतात त्याचं आपल्याला थंबनेल तयार करायचं आहे. तर या ठिकाणी एडिटचं बटन दाबा खाल्ल्या साईडचं. ओके. आता या ठिकाणी लोगो कसा तयार करावा. आपल्याला ह्याला मोठं करायचं असेल तर साईडला जी उजव्या साईडला डाव्या साईडला कुठे उजव्या साईडला आपण ह्याला असं धरू शकतो आणि ह्याला साईडनं असं ओढू शकतो. किंवा मग डाव्या साईडला जी टिंब आहे टिंबाला धरलं तर हा असं मोठं होत चालतं. आणि मग ह्याला ॲडजस्ट करण्यासाठी खाल्ल्या साईडला जे प्लसचं बटन आहे प्लसच्या बटनवर धरा आणि ह्याला कुठे आपल्याला जिथं कुठं नेऊन ठेवायचं आहे त्या ठिकाणी नेऊन आपण ते ठेवू शकतो अशा पद्धतीनं. समजा आणखीन आपल्याला घ्यायचं तर कुठं साईडला बटन दाबून द्यायच्यानंतर पुन्हा परत प्लसवरती यायचं आहे. हेडिंग यानंतर एडिट आणि आणखीन काहीतरी लिहायचं आपल्याला. आपण लिहू चॅनल चॅनेल NEL चॅनेल ब्रँडिंग.
BRANDING चॅनल ब्रँडिंग. ह्याला आणखीन आपण मोठं करू, साईडच्या टिंबवरती बटन द्या, बोर्ड धरा आणि याला साईडला वळा. अशा पद्धतीने चॅनल ब्रँडिंग हे जास्त मोठं झालं आहे. आणखीन आपल्याला बारीक करायचं तर साईडला दाबून असं थोडंसं मध्ये आपण ह्याला घेऊ शकतो. आता हे खालीवर झाले, आपल्याला एका लाईनमध्ये घ्यायचं आहे. तर यासाठी काय करायचं, साईडचं जे हे आहे, मी कुठं बोट ठेवले बघा, या ठिकाणी ठेवून लांब वाढायचं जरा, हे कसं येईल. आता हे झाले मोठं, हे आपल्या फ्रेममध्ये बसणार गेले. तर साईडला जे टिंब येतं आहे त्या टिंबावरती बोटून ठेवा आणि थोडंसं मधल्या साईडला दाबत चला. बारीक होत चालतं. ह्याला खालचं प्लसवरती दाबून जिथं कुठं न्यायचं आपल्याला त्या ठिकाणी घेऊ शकता. आता आणखीन ह्याच्यावरती आपल्याला काय लिहायचं लिहू शकतो. आपल्याला ते एक फोटो टाकायचा समजा. आता परत प्लसवरती या, प्लसवरती आल्याच्यानंतर खाल्ल्या साईडनंच बघत चला गॅलरी कुठं दिसते का, नाही आहे. आपल्याला फोटो घ्यायचा आहे तर बघा गॅलरीवरती क्लिक केलं आपण, एक फोटो आपल्याला निवडायचा आहे. तर रिसेंटवरती या, वर या साईडला रिसेंट दाबल्यामुळं काय होतं की आपल्या याच्या गॅलरीमधले फोल्डर ओपन होतात. त्यापैकी बघत चालायचं. माझा फोटो आता स्टिकर कलेक्शनमध्ये आहे, तर मी त्याला क्लिक केलं, त्यातून मला एक फोटो निवडायचा. या ठिकाणी एकच फोटो असल्यामुळं एकच दाखवतो मला. तो घेतला आपण. आता ह्याला बारीक मोठं करायचं आहे. ह्याला आधीच बोट दाबून असं साईडला कुठं तर जिथं तुम्हाला सेट करायचं तिथे घ्या. ह्याला मोठं करायचे, आणखीन मोठं करू शकतो. हे अशा पद्धतीनं मी उभारलो आहे तर ते माझे पाय खाल्ल्या साईडला तर नाही आहेत. तर त्या असं ठेवलं तर ते वेगळं दिसतं. तर त्याला खाल्ल्यापर्यंत अशा पद्धतीने घ्या. मी या ठिकाणी थांबलो आहे, थोडंसं सरकवून साईडला घ्या. ओके. आता समजा हे मी थोडंसं वाकडं थांबल्यासारखं वाटतं, याला थोडं आपण अशा पद्धतीने फिरवून सुद्धा घेऊ शकतो. ओके, झालं. आणखीन तुम्हाला काय लिहायचं का, तुम्ही या ठिकाणी खाली लिहू शकता लोगो कसा तयार करावा, चॅनल ब्रँडिंग. आणखीन आपण एखादी वर्ड लिहू. परत प्लसचं बटन दाबा, परत टीवरती या, परत ॲड हेडिंग, परत खाल्ल्या साईडला एडिट आणि परत लिहायला चालू करा. या ठिकाणी लोगो, थोडा स्पेस द्या, बॅनर, थोडा स्पेस द्या, WATER वॉटरमार्क. अशा पद्धतीनं आता मला हे सगळं आहे तसंच ठेवायचं आहे. तर मी थोडंसं याला खाली घेतो आणि याला मोठं पण करायचं मला. तर मी साईडचं टिंब दाबून थोडंसं याला वरी साईडचं टिंब आहे याला तिथून थोडं मोठं करण्याचा प्रयत्न करतो. हे झालं. हे आता लांब झाले, मला एका खाली एक नाव आणायचं समजा. तर मी साईडचं जी हे आहे याला दाबून थोडंसं मध्ये आणलं का, झालं. एका खाली एकाला ह्याला थोडं बोरी बोट ठेवून ॲडजस्ट करून साईडला घ्या. मला ह्याचा कलरसुद्धा बदलायचा असेल तर कलर बदलू शकतो. खाल्ल्या साईडला या, असं करत पुढे या. या ठिकाणी कलर आहेत, कलरसुद्धा आपण इथे चेंज करू शकतो. पाहिजे तो कलर देऊ शकतो. हा लाल आहे, लाल दिला. थोडासा फिकट निळा आहे, भगवा. तुम्हाला जो कलर या ठिकाणी सुटेबल वाटतो, म्हणजे तुम्ही काम करत असताना बघून तुम्हाला चांगलं वाटेल त्या पद्धतीने ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं तर हा आपला हे थंबनेल तयार झालं. आता थंबनेल सेव्ह कसं करायचं, तर वरच्या बाजूला प्लेचं बटन आहे, त्या ठिकाणी खाली बाण असलेला टोक असलेला एक बाण असतो. त्या बाणावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचं थंबनेल हे सेव्ह होतं गॅलरीमध्ये. गॅलरीमध्ये सेव्ह झालेलं थंबनेल आपणाला हे अशा पद्धतीनं दिसतं. तर या चॅनलवरती अशा पद्धतीचे महत्त्वाचे यूट्यूब संदर्भातले व्हिडिओ पाहायला मिळतात. महाराष्ट्रामध्ये यूट्यूबरचं प्रमाण वाढण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यामध्ये आपणाला या चॅनलवरती जे काही व्हिडिओ आवडत असतील त्यांना लाईक करत चला आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.